नमस्कार, मी मोहन भिडे, संचालक स्वामी विवेकानंद शैक्षणिक संस्था चिपळूण. आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण डिप्रेशन आणि शिक्षण या विषयावरती चर्चा केली होती. आजचा आपला विषय असणार आहे की कोरोना नंतरचं शैक्षणिक जग. सध्या आपल्या इथे शालेय शिक्षण चालू करण्यासंदर्भात उलटसुलट चर्चा चालू आहे. पण एक्झॅक्टली आपण कसं शिक्षण देणार आहोत हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण असं आहे की कोरोना नंतर सोशल डिस्टन्सिंग हा एक खूप मोठा मुद्दा शिल्लक राहणार आहे. आज कोरोनाच्या रुग्णांची संख्या किती प्रमाणात वाढते आहे, कमी होते आहे, हा वेगळा मुद्दा. पण हा कोरोना आटोक्यात आल्यानंतर देखील सोशल डिस्टन्सिंग हा मुद्दा लवकर जाईल असं मला वाटत नाही. आणि तो राहणं पण अपरिहार्य आहे. कारण आपल्या ज्या हायजीनच्या कल्पना आहेत, कल्पना म्हणण्यापेक्षा ती वस्तुस्थिती आहे, त्याच्यामध्ये सोशल डिस्टन्सिंग हा मुद्दा कायम राहणार आहे. आणि ज्यावेळी आपण शाळा चालू करण्याबद्दल बोलतो आहोत तर शाळेमध्ये मुलं आपण 2 बेंचवरती एक असंही बसवू शकू. आज परिस्थिती ही आहे की एका बेंचवर 2 ते 3 मुलं बसत आहेत. एका क्लासरूम मध्ये 60 किंवा त्याच्यापेक्षा जास्ती मुलं आहेत. पण एकदा सोशल डिस्टन्सिंग अप्लाय केल्यानंतर आता जे काही नॉर्म्स चालू आहेत की शाळा 5 तासाच्या ऐवजी 3 तास चालवा, अल्टरनेट डे काही स्टँडर्डला बोलवा, म्हणजे तुमच्याकडे अवेलेबल असणारा जो स्पेस आहे आणि स्टुडंटचा नंबर यांचा एक साधारणपणे जर रेशो बनवला आपण तर त्या रेशोवरती ही कॅल्क्युलेशन असते. माझ्या सकाळमधल्या मागच्या लेखामध्ये पण मी याचा उल्लेख केला होता की कोरोना नंतरचं जग, शैक्षणिक जग काय असेल. तर त्याच्यामध्ये जे निकष असतील त्याच्यामध्ये हा महत्त्वाचा मुद्दा येईल की स्पेस आणि नंबर ऑफ स्टुडंट्स यांचा रेशो. आणि मग त्यानुसार आपल्याला एक सर्टन स्पेस रिक्वायरमेंट असेल. पण ही स्पेस रिक्वायरमेंट केव्हा अप्लाय होईल तर जेव्हा मुलं वर्गात बसलेली असतील, मुलं टॉयलेटला जाणार आहेत, मधली सुट्टी असणार आहे तेव्हा मुलं खेळणार आहेत, नंतर शाळा भरताना आणि शाळा सुटताना हे मोठे व्याप होणार आहेत. कारण तेव्हाची होणारी गर्दी, पालकांची गर्दी, वाहनांची गर्दी, ह्या सगळ्यामध्ये सोशल डिस्टन्सिंग मेंटेन होणार का? आता सुद्धा आपण बघतो आहोत की जिथे जिथे लॉकडाऊनमध्ये सुविधा दिल्या आहेत, सवलती दिल्या आहेत, ओपन केलेलं आहे, तेव्हा मार्केटमध्ये प्रचंड गर्दी होताना आपण बघतो. म्हणजे आपण एवढे सुजाण समंजस नागरिक असून देखील आपण तिथे गर्दी करतो, सोशल डिस्टन्सिंग राहत नाहीये, लोक मास्क पण नीट पूर्णपणे वापरतात की नाही माहिती नाही. असं सगळं असताना आपण शाळा चालू करणार आहोत. माझं मत असं आहे की 4थी पर्यंतची जी शाळा आहे की जिथे मुलांना ती समज पण नाहीये की आपण किती एकमेकांपासून लांब बसायचं, ही सहज प्रवृत्ती आहे मुलांची की ते एकत्र येणार आहेत, खेळणार आहेत आणि ती आपण दडपू शकत नाही. सो आपल्याला तिथे सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करणं फार कठीण काम आहे. सिमिलरली आपल्या खेडेगावातल्या ज्या शाळा आहेत तिथे आपण नेटच्या माध्यमातून ऑनलाईन क्लासेस नाही पोहोचवू शकत. तसंच शिक्षकांची जाग ये, ह्या सगळ्या गोष्टींचे प्रश्न प्रचंड मोठे प्रश्न आहेत आणि या सगळ्यांवरती सोल्युशन मिळणं आवश्यक आहे. माझा फोकस आज फक्त 4थी पर्यंतची मुलं एवढाच आहे. आजचा संवाद हा फक्त 4थी पर्यंतच्या मुलांच्या शिक्षणाबाबतीतला संवाद आहे. तर काय करता येईल आपल्याला आणि कसं करता येईल? आता जर आपण वस्तुस्थिती बघितली, जर आपण ऑनलाईन शिक्षणाच्या माध्यमाचा विचार केला तर 4थी पर्यंतचं शिक्षण देण्यासाठी आपल्याला ऑनलाईन हा तितकासा योग्य पर्याय नाही आहे. कारण असे की ऑनलाईन आपण शिक्षण 4थी पर्यंतच्या मुलांना देताना त्यांना भले मोबाईल वापरता येत असेल, पण ते किती वेळ एका जागी बसून व्हिडिओ बघणार आहे, ते शिक्षण कसं घेऊ शकते. त्यामुळे मला असं वाटतं की एकमेव पर्याय हा आहे की ह्या मुलांचं शिक्षण घरातून करावं. घरामध्ये किंवा आपल्या बिल्डिंगमध्ये जी मुलं असतील, जेवढी मुलं असतील त्यांचं आपण सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करू शकतो. आपण एक 5 मुलं 10 मुलं असा एखादा ग्रुप बनवून त्यांचं शिक्षण करू शकतो. अर्थात याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच वेगवेगळ्या यंत्रणा लागणार आहेत, कारण ते शिक्षण देण्यासाठी आपल्याला त्याचे शिक्षक लागणार आहेत. मग हे सगळं जर आपल्याला खूप कठीण होत जाणार आहे किंवा त्याच्यावरती वेगवेगळ्या यंत्रणा विकसित करून आपल्याला काम करावं लागणार आहे, तर बेस्ट पर्याय काय असेल? माझ्या मते बेस्ट पर्याय हाच असेल की आपण आपल्या घरातल्यांची किंवा आजूबाजूच्या परिसरातले जे वयोवृद्ध आहेत, सिनियर सिटीजन्स आहेत, यांची मदत घेऊ शकतो. कारण सिनियर सिटीजन्सना एक चांगलं
साधन मिळेल त्यांचा वेळ घालवण्याचं, त्यांचं मन रमवण्याचं. ॲट द सेम टाइम दुसरा मुद्दा येतो मातृभाषेतून शिक्षण घेण्याचं. कारण ही 4थी पर्यंतची मुलं आता अपरिहार्यपणे अगदी आपण बघतोय की खेडेगावात जिथे आई वडिलांना काही बोलता येत नाही इंग्रजी, तिथे सुद्धा मुलं इंग्रजी शाळेत शिकतायत आणि मग मोठी कुचंबणा होते, मुलांना काहीच कळत नाही. का हा अट्टहास आपला इंग्रजी शिक्षणाचा? कशासाठी? आपल्या पिढीतले म्हणजे माझ्या वयाच्या पिढीतले आज जे 50-60 वयातली माणसं आहेत, असे किती लोक बालपणी इंग्रजी शाळेत शिकले? नाही शिकलेले एवढ्या प्रमाणात तर नक्कीच नाही. मग ते काय कुचकामी ठरलंय का आजच्या जगात, का मागे पडले? असं काहीच झालेलं नाहीये. आपला हा भ्रम आहे की इंग्रजी शिक्षण चांगलं, मातृभाषेतून शिक्षण द्या. बघा एक साधं उदाहरण तुम्हाला मी देतो, शेअर करतो की आपण रस्त्याने चालताना एखाद्याला आपला धक्का लागला तर आपण झटकन सॉरी म्हणतो. पण जर माफ करा चुकून लागलं हे म्हणताना आपल्याला किती जड जातं. हे म्हणताना आपल्या मनामध्ये एक अपराधीपणाची भावना निर्माण होते, जी सॉरी म्हणताना होते का? नाही होत. हा भाषेचा फरक आहे. मातृभाषेतून ज्यावेळी आपण बोलतोय त्यावेळी ते आपण मनापासून, हृदयापासून बोलतोय, आणि जे दुसऱ्या भाषेतून बोलतोय ते आपण फक्त मेंदूने बोलतो आहोत. त्यामुळे ती एक क्रिया आहे, बाह्य क्रिया आहे आपली. आपण झटकन बोलून मोकळे होतो. तर या 4थी पर्यंतच्या मुलांना काय काय करू शकतो आपण? पहिली गोष्ट आपण मातृभाषेतून शिकवू शकतो. आपल्या घरातली वयोवृद्ध मंडळी किंवा आपल्या घरातला जो पण फावला वेळ ज्याला आहे तो त्याच्याबरोबर संवाद साधू शकतो. खूप वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं, जसं मागच्या लेक्चरमध्ये पण मी म्हटलं, रामायण आहे, महाभारत आहे, बिरबल आहे, पंचतंत्र आहे, तेनाली रामांच्या गोष्टी आहेत. अशा अनेकविध गोष्टी मुलांना आपण सांगू शकतो. घरातले छोटे छोटे खेळ, मैदानी खेळ तर सोडा, कारण हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे की सांघिक खेळच खेळता येणार नाही सोशल डिस्टन्सिंगमुळे. कबड्डी खेळता येईल का? बघा विचार करू. सोशल डिस्टन्सिंगमध्ये कबड्डी कसे खेळणार? नाही खेळता येणार. पकडापकडी कशी खेळणार? साधा खेळ. आंधळी कोशिंबीर लांबचीच गोष्ट बघा, काहीच नाही करता येणार आहे, कारण मुलं इथे एकमेकांच्या संपर्कात येणार आहे. मग सोशल डिस्टन्सिंग मेंटेन नाही होणार आहे. मग वेगळे खेळ काय आहेत? तर असे अनेक कौशल्य निर्माण करणारे खेळ. मला माझ्या लहानपणचे खेळ आठवतात. सागर गोटे, काचा पाणी. काचा पाणी इतका सुंदर गेम नाहीये. मुलांचं हँड आईज ब्रेन, मी इंग्रजीत बोललो आता मुद्दा, कारण हे संतुलन, कोऑर्डिनेशन खूप छान होतं. बघा विचार करून, तुम्ही जर कोणी खेळला असेल, काचांचे बांगड्यांचे तुकडे, घरात असलेले बांगड्यांचे तुकडे एकत्र, आता बांगड्यात नसतात तर तुकडे करून मिळणार, पण मिळू शकतात. कारण याला जर डिमांड यायला लागली तर या सगळ्या गोष्टी उपलब्ध होऊ शकतात. काही गणिती खेळ, व्यापार, किती छान खेळ आहे. गणिती खेळ आहे, खूप चांगला खेळ आहे. त्याच्यातून तुम्ही मुलांना वेगवेगळं विचार करण्याची वृत्ती जोपासू शकता, डेव्हलप करू शकता, तिला खतपाणी देऊ शकता. किल्ला बनवायला सांगा मुलांना. 2-4 मुलांमध्ये किल्ला बनवू शकतो, तेवढं सोशल डिस्टन्सिंग पुरेसं आहे. 2-4 मुलं एकत्र येऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यातून त्यांची कला डेव्हलप व्हायला, विकसित व्हायला सुरुवात होईल. किती प्रकारे आपण विकसन करू शकतो हे मला सुचलेल्या गोष्टी आहेत किंवा मी ज्या केल्या आहेत आतापर्यंत त्या गोष्टी सांगतोय. तुम्ही अशा अनेक विधा अजून तुमच्या कल्पकतेने शोधून काढू शकता, आणि असे काढणारी लोक आहेत. सो ह्या पद्धतीने जर आपण शिक्षण करत गेलो, अगदी मुलाचे कोणते विषय लागतात तो शिकायला 4थी पर्यंत? एक भाषा लागते, गणिती कौशल्य लागतात. ही गणिती कौशल्य म्हणजे अगदी आपलं 12वीचं गणित किंवा इंजिनिअरिंगचं गणित अपेक्षित नाहीये. गणिती कौशल्य, गणिताचा विचार करता येणे, पाढे शिकवू शकतो. भाषा शुद्धीकरणासाठी चांगली स्तोत्र शिकवू शकतो. मुलांच्या बोलण्याचे संस्कार हेही महत्वाचे आहेत. कित्येक शब्द आपण खूप चुकीचे बोलत असतो, नाही होणार ते जर हे संस्कार ह्या वयापासून मुलांवरती केले गेले. चांगली चांगली स्तोत्र शिकवा. भले संस्कृत नको कळू दे त्यांना, अर्थ नको कळू दे, पण उच्चार सुधारतील. पाठांतराची एक सवय लागेल. पाढे नुसते 2 ते 30 पर्यंत मर्यादित राहायचं कारण नाहीये. लहान मुलं खूप लवकर आत्मसात करतात. त्यांना पावकी, नेमकी ही पहिले आपल्याला शिकायला लागेल. मला मान्य आहे, पावकी, नेमकी. मला आठवत आहे आमच्या लहानपणी आउटकी वगैरे आम्ही शिकलेलो आहोत. म्हणजे आता इंग्रजीत थोडं सांगतो. 1/4चा पाढा, हाफचा पाढा, 3/4चा पाढा, 1.25, 1.5, 1.75, 2.25 आणि 2.5, 2.75 इथपर्यंतचे पाढे, याचे सगळ्यांचे पाढे ते पदाके किंवा असं म्हणतात. बरोबर, पावकी, नेमकी, असे पुढे सवाईकी, आउटकी, दीडकी, अडीचकी असे खूप शब्द आहेत.
सो हे पण आपण मुलांना शिकवू शकतो. आपल्या बरोबर बाजारात जाताना किंवा बाहेर काही व्यवहार करताना मुलांना आपण गणित करायला लावू शकतो की कर हिशोब, मी एवढ्या एवढ्या वस्तू आणल्या, ही त्याची किंमत आहे, मी भाजी आणली 25 रुपये किलोची भाजी आहे, मी 1.25 किलो आणली, किती रुपये झाले. बघा, हे चौथी पद्धतीची मुलं करू शकतात, सहज करू शकतात. होतं काय, इंग्रजी मीडियममध्ये त्या ज्या गोष्टी लहान मुलांना सांगितल्या जातात ते त्या वातावरणात तयार केल्या दिलेल्या गोष्टी. आपल्या गोष्टी कोणी मुद्दाम इंग्रजीत लिहून मुलांना शिकवत आहे का? नाही, आपण बॉटआउट घेतोय. बाबा ब्लॅक शीप ही गोष्ट शिकवतोय, बरोबर ना. सो त्यांना ते वातावरणच माहिती नाहीये, ते त्यांच्या अवतीभोवती आहे का ते नाहीये. आणि मग जे आपल्या अवतीभोवती वातावरण नाहीये त्या वातावरणातल्या कोणत्या तरी गोष्टी आपण शिकवतोय, किती त्यांना आत्मसात होतील. ते फक्त पाठ करतील, आत्मसात नाही होणार, बरोबर ना. पाठ करतील, परीक्षेत येतील, संपला विषय. पण ह्याच छोट्या छोट्या कथा सांगा. रामायण सगळ्या आदर्श कथा आहेत. बंधुप्रेम, मित्रप्रेम, मातृप्रेम, पितृप्रेम, किती गोष्टी आहेत. हे जर लहानपणापासून मुलांना आपल्या घरातूनच जाणवलं तर मोठे झाल्यानंतर ते विचित्र वागतील का? ते लहानपणापासूनचे संस्कार आहेत. नाही वागतात, विश्वास ठेवायच्यावरती. खरंच चांगली पद्धत आहे. महाभारत काय असू नये याचं मूर्तिमंत उदाहरण महाभारत आहे की कसं वाईट वागणूक काय असते ते पण कळू दे ना मुलांना, कळते मुलांना. आपण समजवण्याची हातोटी ती पण तयार होईल. तुम्ही प्रॅक्टिस करायला लागा, तयार होईल. सो हा भर याच्यावरती आहे की जर करोनामुळे आज आपलं जग बदललंय तर याला आपण संधीत रूपांतरित करू. ही एक संधी आहे समजूया. आपण थोडा वेळ मुलांसाठी काढूया, आपल्या आजूबाजूच्यांना इन्व्हॉल्व करून घेऊया आणि मग एकत्रितपणे. हल्ली तर आपण बघतोय महाराष्ट्रात सगळीकडे 5 नंतर सगळे व्यवसाय, दुकानं, व्यापार सगळं बंद होत आहे. आपण मोकळेच आहोत. मग का नाही आपण हा वेळ मुलांसाठी देऊ शकत नाही? आपण देऊ शकतो नक्कीच. मुलांना इन्व्हॉल्व करा. तुम्हाला ऑनलाईन शिक्षणाची पण गरज राहणार नाही. मुलं घरातच शिकतील, सेफ राहतील आणि व्यवस्थित आई वडील मुलं त्यांना वेगवेगळे खाद्यपदार्थ, पौष्टिक पदार्थ ह्याचा विचार करून हेही देऊ शकतात. म्हणजे त्यांच्या आवडीनिवडी तुम्ही डेव्हलप करू शकताय. त्यांना चांगले चांगले पिक्चर दाखवा. लहान लहान मुलांचे आम्हाला आठवते लहानपणी शिवाजी विवाची पिक्चर, श्रीकृष्णाचे पिक्चर दाखवले जायचे. मुद्दाम शाळेतल्या मुलांना टॉकीजमध्ये नेऊन हे पिक्चर दाखवले जायचे. अजून विसरलेलो नाही. संस्कार येते, हे मुलं नाही विसरणार. फक्त गरज आहे आपण नेटाने एक पाऊल पुढे टाकायचं. ही संधी आहे, आपण याचा वापर करू शकतो. आणि 4थी पर्यंत तरी शिक्षण मला असं वाटतं की शाळेमध्ये जाऊन बंदिस्त याच्यात देण्यापेक्षा मोकळ्या याच्यात आपण देऊया. आपल्या घरामध्ये, आपल्या बिल्डिंगमध्ये, आपल्या परिसरात, गार्डनमध्ये आपण मुलांना या सगळ्या गोष्टी नीटपणे चांगल्या शिकवू शकतो. इतर विकसन करा त्यांचं. सायकलिंग चालू करू द्या, पोहू द्या. जिथे सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करून करता येणार आहे, कदाचित पोहणं शक्य नसेल पण ते पोहणं बाजूला ठेवूया. पण इतर गोष्टी ते शक्य आहेत. गार्डनमध्ये वेगवेगळे कांदा फोडीसारखा खेळ बघा, जाता जाता आठवलं कांदा फोडीसारखा खेळ किती शारीरिक कौशल्य विकसित करतो. त्याला सोशल डिस्टन्सिंगमध्ये खेळता येणार आहे आपल्याला. कांदा फोडीमध्ये काय माणूसच पाहिजे गरजेचं नाही. काठी लावा, हळूहळू वाढवत द्या. उंच उडी मारायला लागेल, लांब उडी मारायला लागेल. ही जी मेंदूत होणारी कॅल्क्युलेशन्स आहेत ना, ही महत्वाची आहे. खेळ खेळताना, शॉर्टपुट खेळताना, गोळाफेक करताना तो जो 45 डिग्रीचा जर गोल मिळाला तर गोळा लांबपर्यंत जातो. हे शारीरिक कौशल्य आहे. तिथे आपल्याला मोजता येत नाही गोल. हे आपल्या मेंदूमध्ये तयार होणारं, विकसित होणारं कौशल्य आहे. किती आता मी तुम्हाला फक्त उदाहरण देतोय, याच्यावर तुम्ही विचार करत गेलात तर अशी किती गोष्टी सापडतात. सो विचार करा, प्रयत्न करा, खूप गोष्टी सापडतात. साध्या पत्त्यांच्या खेळामधनं किती गोष्टी शिकणार आहेत. गणिती चप्पू खेळा, गणित तयार होईल. दुसऱ्याच्या हातातली पानं ओळखायची, त्याचं चेहऱ्यावरनं, त्याच्या भावांवरनं, त्याच्या देहबोलीवरनं त्याच्याकडे काय प्रकारचे पत्ते असतील हे ओळखण्याची. लहान मुलं खूप हुशार असतात. आपल्या वागणुकीतून किती गोष्टी शिकत असतात. तर नुसत्या या खेळातून किती शिकते. सो नुसते मी घरात बसणारे खेळ म्हणतोय असं नाही. व्यापार आहे, पत्ते आहे, कॅरम आहे, तर घरात बसून खेळ झाले. काचापाणीसारखे खेळ आहे कॉन्सन्ट्रेशन वाढवण्यासाठी. तसेच बाहेर जाऊन पण मुलांशी लंगडी हद्दपाव झालाय. अरे लंगडी खूप छान खेळ आहे. कांदाफोडीसारखे खेळ आहेत जे सोशल डिस्टन्सिंग सांभाळून खेळता येणार आहे. बरोबर. सो विचार करा, कसं वाटलं, काय वाटलं नक्की मला शेअर करा. तुमच्या काही सूचना पण मला पाठवा. पण आपण हा एक वेगळा विचार ह्या संदर्भाने करायला तर सुरुवात करूया. माझं संस्थेचं नाव, मोबाईल नंबर आणि वेबसाईट तिन्ही इथे दिलेलं आहे. मी याच्यावरती तुम्ही तुमच्या कॉमेंट्स मला
शेअर करू शकता, नक्की मी त्याचा विचार करेन. कारण ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या क्लासमध्ये, अर्थात माझ्या क्लासमध्ये 4थी पर्यंतची मुलं नाही आहेत, पुढची मुलं आहेत, पण ह्या मुलांमध्ये मी ह्या गोष्टी करून बघितलेल्या आहेत. एखादा पिक्चर दाखवून त्याच्यावरती चर्चा घडवून आणली तर 8वीच्या वयोगटातली मुलं सुद्धा खूप चांगल्या प्रकारे त्याच्यावरती चर्चा करतात. हा माझा अनुभव आहे. करून बघा. चांगलं एखादं पुस्तक मुलांना सांगितलं वाचा आणि मला सांगा, त्याच्याबद्दल सांगा, मुलं करतात. हल्ली तर मोबाईल आहे, गुगल आहे, तुम्ही एकाएकी नवीन नवीन टॉपिक जनरेट करून देऊ शकता. एक साधा जाता जाता सूत्र म्हणून सांगतोय, कापूर आपल्या घरात वापरला जातो. मी माझ्या सायन्सच्या विद्यार्थ्यांना मुद्दाम सांगतो की शोधा किती जणांना माहितीये कापूर कसा तयार होतो. अहो नसतं माहिती, कापूर कसा तयार होतो, घरात वापरला जातोय कसा तयार होतो माहिती नाही, धूप कसा तयार होतो माहिती नाही, साबण एवढं माहिती असतो ऐकून किंवा शाळेमध्ये कुठेतरी आलेला असतो. या 2 गोष्टी शाळेच्या अभ्यासक्रमात दाखवा मला, कापूर आणि धूप कसा तयार होतो, कुठे आलंय का, नाही आलं, शोधू द्या मुलांना. आणि गुगलचा वापर तर करतातच मुलं, मग त्याच्यावर उगाच काहीतरी कोणत्यातरी ऍक्टरची माहिती आणि तो केव्हा जन्मला, त्याचं बजेट काय, कोण आलं ते हे शोधण्यापेक्षा अशा गोष्टी शोधतील. उगाच कॅप्टन अमेरिकेच्या मागे लागण्याच्या ऐवजी आपल्याकडे विरुद्धवत आहे, खूप फॅन्टसीवाली कादंबरी आहे, असं काहीतरी वाचू दे, त्याच्यात आवड निर्माण होणार, सुरुवातीला प्रयत्न करावे लागतील. सो करून बघूया, एक कोरोनामुळे मिळालेली संधी म्हणून करून बघूया आणि एकमेकांना शेअर करूया. धन्यवाद.